या सावंतवाडीच्या नगरपालिका निवडणुकीत 28 डिसेंबरला इथे येऊन भाषण करून गेले नगराध्यक्षाला निवडून आणण्यासाठी की तुम्ही 3 तारखेपर्यंत थांबा, 3 जानेवारीपर्यंत थांबा, मी या जिल्ह्यात असलेल्या हॉस्पिटलला डॉक्टर देईन, मशीन देईन, तुम्हाला बांबोलीला जावं लागणार नाही, अशा प्रकारची उत्तर आपल्या नितेश राणेंनी सांगितलं. पण आज जिल्ह्यातल्या सर्व तुम्ही वृत्तपत्रकारांनी 25 डॉक्टरांचा 14 डॉक्टर भार सांभाळत आहेत, मशिनरी कोणाला काय मिळत नाहीत, अजूनही लोक बांबोलीला जात आहेत. त्यामुळे किती खोटं बोलतात पण रेटून बोलतात. पालकमंत्री जेवढं खोटं बोलतात तेवढं रेटून बोलतात. पण आज संपूर्ण जिल्ह्यातल्या आरोग्य सुविधा पूर्णपणे बिघडलेली आहे. आता शिबिरं वगैरे घेऊन ती 1 आणि 2 दिवसाची शिबिरं घेऊन उपयोग काही नाही आहे. खऱ्या अर्थाने कायमस्वरूपी शासनाची आरोग्यसेवा मिळण्याची गरज आहे. पण पालकमंत्री प्रत्येक गोष्ट काही झालं तर मी केलं, पण जे आज बाबतीत जे आहेत ते आरोग्याच्या बाबतीत पालकमंत्र्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. जिल्ह्यातल्या लोकांना, खाजगी डॉक्टरांना लाखो रुपये, हजार रुपये मोजावेच लागतात. त्यामुळे जिल्ह्यातल्या पालकमंत्री दीपक केसरकरांपेक्षाही जास्त खोटं बोलणारा आणि जास्त रेटून बोलणारा, लोकांची दिशाभूल करणारा पालकमंत्री जिल्ह्याचा आहे.